नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्टडी सर्कलमध्ये आपल्या एज्युकेशन चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करत आहे. आजचं जे लेक्चर आहे त्याच्यामध्ये आपण सामान्य विज्ञानावरती आधारित 30 महत्त्वाचे प्रश्न उत्तर याच्यामध्ये आपण जाणून घेणार आहोत. संपूर्ण माहितीसह याच्यामध्ये प्रश्न उत्तर आपण बघणार आहोत, तरी शेवटपर्यंत बघा. तर आता आपण समोर वळूया. त्या अगोदर जर आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर रेड कलरचं बटन तुम्हाला दिसत आहे, खाली आहे व्हिडिओच्या, त्याला क्लिक करून तुम्ही सबस्क्राईब करू शकता आणि बाजूची बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नवीन लेक्चर मिळतील. तर बघा, पहिला जो प्रश्न आहे, माणसाच्या शरीरात रक्ताचं हे प्रमाण किती टक्के असतं? वजनाच्या प्रमाणानुसार जे रक्तामध्ये प्रमाण असतं ते किती टक्के असतं? 4% असतं, 7% असतं, 9% असतं की 35% असतं? माणसाचं जे की वजन असेल त्याच्यानुसार हे प्रमाण असतं जनरली. ओके, 50 किलो वजन असेल तर त्याच्या टक्क्यानुसार जे आहे माणसाच्या शरीरामध्ये रक्त असतं, तर 60% हे वजनाप्रमाणे जे आहे शरीरामध्ये रक्त असतं. खालीलपैकी सर्वात हलका वायू हा कुठला आहे? सर्वात हलका वायू कुठला आहे? हायड्रोजन आहे, हेलियम आहे, ऑक्सिजन आहे, कार्बन डायऑक्साईड आहे. तर सर्वात जो हलका वायू आहे तो कुठला आहे? हायड्रोजन आहे. लक्षात ठेवा, हायड्रोजन हा सर्वात हलका वायू आहे. त्याच्यानंतर दंतक्षय रोखण्यासाठी पुढीलपैकी कोणते खनिज द्रव्य महत्त्वाचे ठरते? दंतक्षय हा जो रोग आहे त्याच्यासाठी कुठलं खनिज द्रव्य यूज केलं जातं त्याला रोखण्यासाठी? सोडियम, आयोडीन, लोह की फ्लोरिन? त्याचं योग्य उत्तर आहे फ्लोरिन. बाजूला छायाचित्रामध्ये आपल्याला फ्लोरिन दिसत आहे. फ्लोरिनचा यूज केला जातो दंतक्षय रोखण्यासाठी. लसीकरणाने पुढीलपैकी कोणता विकार नियंत्रित करता येत नाही? लसीकरण म्हणजेच जे लस दिल्या जातं, म्हणजे रोग होण्यापूर्वी जे उपचार केल्या जातं किंवा प्रतिबंध केल्या जातं, किंवा त्याला आपण म्हणू शकतो की रोग होण्यापूर्वी जे प्रिकॉशन्स असतात त्याला आपण लसीकरण असं म्हणत असतो. तर देवी, मधुमेह, पोलिओ की डांग्या खोकला? देवीची लस असते, पोलिओची असते, डांग्या खोकल्याची असते. पण मधुमेह म्हणजेच डायबिटीज याची लसीकरण केलं तरी याचा जे आहे विकार नियंत्रित करता येत नसतो. रडार बाजूला छायाचित्रामध्ये दिसत आहे. रडारचा उपयोग हा कशाकरिता केला जातो? प्रकाश तरंगाच्या सहाय्याने वस्तू शोधण्यासाठी, ध्वनी लहरीचं जे की आहे परावर्तन करून वस्तू शोधण्यासाठी, रेडिओ तरंगाच्या सहाय्याने वस्तूचे अस्तित्व व स्थान निश्चित करण्यासाठी, पावसांच्या ढगांचा मार्ग जाणण्यासाठी. तर रेडिओ तरंगाच्या सहाय्याने वस्तूचं अस्तित्व आणि स्थान निश्चित करण्यासाठी जे आहे रडार याचा यूज केला जातो. त्याच्यानंतर विजेच्या दिव्याचं जे तार असतं म्हणजे फिलामेंट असतं, बाजूला छायाचित्रामध्ये दिसत आहे फिलामेंट. तर त्याच्यामध्ये जो आहे कुठला धातू यूज केला जात असतो? लोखंड, तांबं, टंगस्टन की यापैकी नाही? तर याचं योग्य उत्तर टंगस्टनची ही तार बनलेली असते. लक्षात ठेवा, टंगस्टनची ही तार बनलेली असते जी आपल्या बल्बमध्ये असते. अंधाऱ्यात काय चमकत असतं? अंधाऱ्यामध्ये फॉस्फरस चमकतं, गंधक, सोनं की लोखंड? अंधाऱ्यात जे चमकतं ते काय चमकतं? फॉस्फरस. बाजूला त्याचं जे आहे डायग्रामॅटिकली दाखवलेलं आहे. इलेक्ट्रॉन व्होल्ट हे काय आहे? इलेक्ट्रॉन व्होल्ट विभंतराचं एकक आहे. कशाचं एकक आहे ते? इलेक्ट्रॉन व्होल्ट ऊर्जेचं आहे, विद्युतधारकेचं आहे, विद्युतभाराचं आहे. तर योग्य उत्तर आहे ऊर्जेचं हे एकक असतं इलेक्ट्रॉन व्होल्ट. डायरेक्टली पेपरमध्ये विचारतात इलेक्ट्रॉन व्होल्ट किंवा असे जे की सूत्र आहे ते विचारत असतात, त्याचं एकक काय डायरेक्टली विचारलं जात असतं. लक्षात ठेवा, इलेक्ट्रॉन व्होल्ट ऊर्जेचं हे एकक आहे. भूकंपाच्या धक्क्यापासून संरक्षण करण्यासाठी बांधण्यात येणाऱ्या इमारतीचे बांधकाम कशा प्रकारचे असावे लागतं? दगड भिंतीचे असावं लागतं, जाडविटाचे, RCC की वजन तोलणारे? तर RCC सांगडा पद्धत असतं जे भूकंपापासून संरक्षित ठेवतं आपल्या घराला. RCCचा जो लॉंग फॉर्म आहे रिइन्फोर्स सिमेंट कॉन्क्रीट असं त्याचं जे आहे पूर्ण रूप आहे. भारतातील पहिले अणुविद्युत केंद्र हे कुठं सुरू झालं? कल्पकम तामिळनाडू, नरेरा उत्तर प्रदेश, राणा प्रताप सागर राजस्थान की तारापूर महाराष्ट्र? पहिलं अणुविद्युत म्हटलेलं आहे, अणुपासून म्हणजेच जे की अणु ऊर्जा असते त्याच्याजवळून याच्यामध्ये विद्युत तयार केली जाते, तर ते झालं तारापूरमध्ये. कोणत्या गोष्टीची नोंद सिस्मोग्राफद्वारे घेतली जाते? सिस्मोग्राफची नोंद भूकंपाचे धक्के, पावसाचे प्रमाण, वेळेचं प्रमाण, वेळ किती आहे त्याचं बघण्याकरिता, हवेचा दाब मोजण्याकरिता सिस्मोग्राफचा जो यूज केला जातो भूकंपाचे धक्के. बाजूला छायाचित्रामध्ये दिसत आहे पृथ्वीवरती जर काही भूकंप वगैरे झाला त्याची जी नोंद घेतली जाते ती सिस्मोग्राफद्वारे घेतली जाते. वनस्पतीच्या वाढीसाठी सर्वात महत्त्वाचा घटक हा कुठला आहे? वनस्पतीच्या वाढीसाठी नायट्रोजन, ऑक्सिजन, कार्बन की पोटॅशियम? वनस्पतीची वाढीकरिता जो लागणारा घटक आहे तो आहे नायट्रोजन. नायट्रोजनमुळे जी आहे वनस्पतीची जास्तीत जास्त वाढ होते. सार्स हा रोग कशावर परिणाम करतो? सिव्हिअर ॲक्यूट रेस्पिरेटरी सिंड्रोम असं त्याचं फुल फॉर्म आहे. सार्स सिव्हिअर ॲक्युएट रेस्पिरेटरी सिंड्रोम कशावर परिणाम करतो? मेंदूवर, श्वसनक्रियेवर, मज्जातंतूवर की यकृतवर? तर योग्य उत्तर आहे श्वसनक्रिया जी आहे त्याच्यावरती हा रोग जो आहे परिणाम करतो. सार्स म्हणजे सिव्हिएटर ॲक्यूट रेस्पिरेटरी सिंड्रोम.
नारू निर्मूलन अभियान कार्यक्रम किती टक्के केंद्र पुरस्कृत आहे? 25% म्हणजे याला अर्थसहाय्य जे केलं जातं, केंद्र किती टक्के याला अर्थसहाय्य करतं? 25%, 50%, 75% की 100%? तर 50% जी आहे याला केंद्र पुरस्कृत हे आहे, केंद्र त्याला अर्थसहाय्य करतं. मानवी शरीराचे सामान्य तापमान हे किती फॅरेनहाईटमध्ये असतं? 98.4 फॅरेनहाईट, 99.4 फॅरेनहाईट, 97.8 फॅरेनहाईट, 96.4 फॅरेनहाईट. योग्य उत्तर लक्षात ठेवा, 98.4 फॅरेनहाईट. मानवी शरीराचं सामान्य तापमान हे किती असतं? 98.4 फॅरेनहाईट इतकं असतं. नेत्र गोलातील द्रवाचा दाब वाढला असता कुठला रोग होतो? जे की आपली डोळा आहे त्याच्यामधलं जे द्रव असतं त्याचं जर प्रेशर वाढलं, त्याचा दाब वाढला, तर कुठला रोग होत असतो? काचबिंदू, मोतीबिंदू, निकटदृष्टीता, दूरदृष्टीता. तर योग्य उत्तर आहे त्याच्यामुळे कुठला रोग होतो? काचबिंदू. त्याच्यानंतर निमोफायस पर्टुसिस या जीवाणूमुळे कुठला रोग होत असतो? डांग्या खोकला, विषमज्वर, घटसर्प की प्लेग. योग्य उत्तर आहे डांग्या खोकला. निमोफायस पर्टुसिस हे जे जीवाणू आहे त्याच्यामुळे डांग्या खोकला हा रोग होत असतो. गोवर म्हणजेच रुबेला हा जो रोग होतो कशामुळे होतो? जीवाणूमुळे होतो, विषाणूमुळे होतो, कवकमुळे होतो की डासमुळे होतो? गोवर हा जो रोग होतो तो विषाणूमुळे होतो, यालाच रुबेला असं सुद्धा म्हणतात इंग्लिशमध्ये. त्याच्यानंतर भोपाळ वायू दुर्घटनेतली वायू कुठला त्याच्यामध्ये लीक झाला होता, कुठला वायू होता ज्याच्यामुळे असंख्य लोकांच्या मृत्यूमुखी झाले होते? मिथेन आयसो सायनेट, सल्फर, क्लोरीन की हेलियम. तर योग्य उत्तर आहे याचं मिथेन आयसो सायनेट. भारताची पहिली आण्विक पाणबुडी कुठली आहे? बाजूला छायाचित्रामध्ये आपल्याला दिसत आहे INS चक्र आहे, शलाकी आहे, शालकी आहे की शंकुल आहे? तर योग्य उत्तर INS चक्र ही जी आण्विक पाणबुडी आहे ती पहिली भारताची आण्विक पाणबुडी ठरलेली आहे. त्याच्यानंतर दिल्ली येथील वायू प्रदूषण कोणत्या एका प्रमुख कारणामुळे घडून येत असतं? दिल्लीमध्ये जे आहे वायू प्रदूषण खूप मोठ्या प्रमाणावर घडून येतं. रासायनिक कारखाने, लोकसंख्येतील वाढ, कापड्यावर गिरण्यातील धूर, स्वयंचलित वाहनातून सुटणारा वायू. तर जे की वाहनं आहे त्याच्यातून जो काही सुटणारा वायू आहे त्याच्यामुळे दिल्लीमध्ये जे आहे प्रदूषणचं एक प्रमुख कारण बनलेलं आहे. आपल्या आहारातील संरक्षण घटतत्वे ही कुठली आहे? कर्बोदके आहे, खनिजे आहे, स्निग्ध पदार्थ व खनिजे आहे, जीवनसत्वे खनिजे आहे, प्रथिने कर्बोदके आहे. संरक्षक जे आपल्याला जे बॉडीला आपल्या आपल्या शरीराला जे संरक्षण करते म्हणजे बचाव करते असे घटतत्व कुठल्या? जीवनसत्वे व खनिजे. लक्षात ठेवा, महत्त्वाचं आहे. पुढीलपैकी कोणता घटक जो आहे रक्तातील कोलेस्ट्रॉलची पातळी खाली आणण्यास सहाय्यभूत ठरतो? बाजूला छायाचित्र दिसलं आहे तुम्हाला, तुम्ही ओळखलं असेल. मशरूम, हळद, लसूण की कपूर. तर पुढील असा कुठला घटक आहे? तर लसूण जो आहे कोलेस्ट्रॉल जे मधुमेहाचं किंवा हार्ट अटॅकचं एक महत्त्वाचं कारण ठरतं, ब्लॉकेजचं कारण ठरतं कोलेस्ट्रॉल, तर त्याची पातळी जर खाली आणायची असेल तर त्याच्यामध्ये लसूण जो आहे इफेक्टिव्ह असतो. पालकच्या हिरव्या पानात पुढीलपैकी कोणता घटक प्राधान्याने आढळतो? तर योग्य याच्यामध्ये काही पर्याय, अजीवनसत्व, ड जीवनसत्व, लोह की कॅरोटीन. तर लोह जे आहे पालकांच्या हिरव्या पानातून जास्तीत जास्त मिळत असतं, तर पालक ही खायला पाहिजे, त्याच्यातून लोह आपल्याला मिळत असतो. अफूमध्ये खालीलपैकी कोणतं द्रव्य प्रधान असतं? अफूमध्ये कुठलं असतं? कॅफिन असतं, टॅनिन असतं, मॉर्फिन असतं की निकोटीन असतं? तर अफू जे असतं त्याच्यामध्ये मॉर्फिन हे नावाचं एक द्रव्य जे असतं ते प्रामुख्यानं असतं. खालीलपैकी कोणतं काम यकृत म्हणजेच लिव्हरचं नाही आहे? लिव्हर जे आहे छायाचित्रामध्ये दिसत आहे आपल्याला, रक्तामधील साखरेचे नियमन करणं, रक्त साठवणं, विषारी पदार्थाचे उत्सर्जन करणं, उष्णतेचं उत्सर्जन करणं. तर उष्णतेचं उत्सर्जन करणं हे काम यकृताचं नाही आहे, बाकी रक्तामध्ये साखरेचं नियमन करणं, रक्त साठवणं, विषारी पदार्थाचं उत्सर्जन करणं, परंतु उष्णतेचं उत्सर्जन करणं हे काम लिव्हरचं नाही आहे. क्षयरोगाच्या निदानासाठी कुठली चाचणी केली जाते? रॉबर्टची चाचणी, कॉन्सची चाचणी, मेंटॉक्सची चाचणी की विडालची चाचणी? तर योग्य उत्तर विडाल याची चाचणी केली जाते क्षयरोग म्हणजे टीबीच्या निदानामध्ये. पुढीलपैकी कोणते जीवनसत्व हे भाज्यातून मिळत नाही? ब जीवनसत्व, क जीवनसत्व की ड जीवनसत्व की ई जीवनसत्व? तर याचं योग्य उत्तर आहे ड जीवनसत्व, हे जे आहे आपल्याला भाजी आपण ज्या खातो त्याच्यातून आपल्याला मिळत नाही. पुढीलपैकी कोणता त्वचा रोग आहे? पंडुरोग, पेलाग्रा रोग, अस्थिमुद्रुता, मृदूस. तर याच्यामधला पेलाग्रा जो रोग आहे तो कुठला रोग आहे? तो त्वचा रोग आहे म्हणजेच स्किन डिसीज आहे. ताऱ्यांची गती आणि स्थितीबद्दलचे नियमन जे आहे कोणी शोधून काढले याचं उत्तर तुम्हाला कमेंट करायचं आहे. केपलरनं सुटलं, कोपरनिकसनं की गॅलिलिओनं की न्यूटननं? ताऱ्यांची गती आणि स्थिती हे कोणी शोधून काढलं याच्या संबंधित नियम याचं योग्य उत्तर तुम्हाला कमेंट करायचं आहे. तर आजच्या सेशनमध्ये इतकेच प्रश्न उत्तर. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. लाईव्ह टेस्ट देण्यासाठी ई स्टडी सर्कस राहा, भाय भेट देत राहा. त्याचप्रमाणे स्पर्धा परीक्षासुद्धा ॲप आपण पब्लिश केलेलं आहे प्ले स्टोअरवर, ते सुद्धा डाउनलोड करा. तुम्हाला डिस्क्रिप्शनला लिंक दिलेली आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.